नमस्कार, मी दीपाली कुक विथ दीपाली चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे। कुक विथ दीपाली चॅनलच्या डिटेल रेसिपी www.chiura.org या वेबसाईटवर जाऊन वाचू शकता। लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये ॲड केलेली आहे। आजची आपली रेसिपी आहे अतिशय साधी सोपी क्रिस्पी भेंडी। चला तर मग रेसिपी बनवायला सुरुवात करूया। क्रिस्पी भेंडी बनवण्यासाठी मी इथे ताजी कवळी धुवून सुकवलेली 1 पाव भेंडी घेतली आहे। चाकूच्या मदतीने एक एक करून सर्व भेंडीचे वरचे टोक या पद्धतीने काढून टाकूया। सर्व भेंडीचे वरचे टोक काढून झालेले आहे। आता याप्रमाणे एक भेंडी 5 ते 6 पार्टमध्ये उभी कापायची आहे। भेंडीमधील बी खूपच कवळे आहे, त्यामुळे ते काढण्याची गरज नाही। बी जास्तच कवळे नसेल तर ते बाजूला काढावे। भेंडी कापताना चाकूला चिकटत असेल तर चाकूला कापलेला लिंबू चोळावा, त्यामुळे भेंडी चाकूला चिकटत नाही। अशा पद्धतीने विळीने देखील भेंडी कट केली तरी चालेल। विळीने भेंडी व्यवस्थित कापता येते। सर्व भेंडी अशी उभी बारीक चिरून झालेली आहे। भेंडी छान कुरकुरीत आणि खमंग होण्यासाठी वरून टाकूया 1 छोटा चमचा तांदळाचे पीठ, 1 छोटा चमचा मैदा, 2 छोटे चमचे बेसन पीठ, 1.5 छोटा चमचा लाल तिखट, अर्धा छोटा चमचा धना पावडर, अर्धा छोटा चमचा भाजलेल्या जिऱ्याची पावडर, पाव छोटा चमचा हिंग आणि 1 छोटा चमचा ओवा। हाताने व्यवस्थित मिक्स करूया। मीठ आपण भेंडी तळायला घेऊ त्यावेळी टाकणार आहोत, त्यामुळे भेंडी तळताना ती नरम न होता मस्त क्रिस्पी बनते। तांदळाचे पीठ, बेसन पीठ, मैदा व बाकी मसाल्यांनी भेंडी व्यवस्थित कोट होण्यासाठी आपण पाणी न टाकता अशा प्रकारे थोडासा लिंबाचा रस टाकूया, त्यामुळे भेंडीला ओलसरपणा तर येतोच, त्याचबरोबर कुरकुरीत भेंडी छान स्वादिष्ट देखील बनते। तांदळाचे पीठ, बेसन पीठ, मैदा आणि मसाल्यांनी भेंडी व्यवस्थित कोट झालेली आहे। गॅसवर तेल ठेवलेले आहे गरम होण्यासाठी। तेल तापले आहे का नाही ते चेक करूया। तेल कडकडीत गरम झालेले आहे। आता ही भेंडी तळायला घेण्या अगोदर त्यात चवीप्रमाणे मीठ टाकूया आणि मीठ भेंडीत व्यवस्थित मिक्स करूया। हाय फ्लेमवर भेंडी अशा पद्धतीने तेलात सोडूया। भेंडी तेलात टाकल्यानंतर ती हाय टू मीडियम फ्लेमवरच तळायची आहे। भेंडीला वरून हलकासा ब्राऊन कलर आणि क्रिस्प येत नाही तोपर्यंत तळायची आहे। भेंडी छान क्रिस्पी झालेली दिसत आहे, त्याचबरोबर कलर पण हलकासा ब्राऊन झालेला आहे। आता ही तळलेली क्रिस्पी भेंडी बाजूला प्लेटमध्ये काढूया। पहिली बॅच तळल्यानंतर तेलाचे टेम्परेचर कमी झालेले असते, त्यामुळे भेंडीची दुसरी बॅच तळण्या अगोदर तेल कडकडीत गरम करावे, मगच दुसरी बॅच तळायला घ्यावी। भेंडी तेलात टाकल्या खूप सारे बुडबुडे दिसतात। हे तेलाचे बुडबुडे कमी होतात झाल्याने भेंडी खालीवर करायची आहे। भेंडी हलकीशी ब्राऊन झालेली आहे, वरून मस्त क्रिस्पी पण दिसत आहे। आता ही तळलेली खमंग क्रिस्पी भेंडी प्लेटमध्ये काढूया। आवाजावरून तुम्ही अंदाज लावू शकता आपली ही तयार क्रिस्पी भेंडी किती क्रिस्पी झालेली असेल। चला तुम्हाला ही तयार क्रिस्पी भेंडी तोडून दाखवते। खाऊन पण बघूया। खूप म्हणजे खूपच कुरकुरीत आणि टेस्टी झालेली आहे ही क्रिस्पी भेंडी। आजची ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा। कशी झाली कमेंटद्वारे सांगायला विसरू नका। रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि महत्त्वाचं चॅनलला सबस्क्राईब करून शेजारी असलेली घंटी दाबून सिलेक्ट ऑल करायला विसरू नका। लवकरच भेटूया नवीन रेसिपीसोबत।